नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे जी पी हिलर या यूट्यूब चॅनलवर। मंडळी, आज मी तुम्हाला चमच्याऐवजी हाताने जेवणं किती फायदेशीर असतं त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे। त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि साईटला दिलेल्या बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओंची नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील। मंडळी, पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण करून आजकाल लोक हाताऐवजी चमच्याने जेवतात आणि या पद्धतीने जेवताना ते स्वतःला श्रेष्ठ समजतात किंवा स्वतःला पुढारलेले समजतात। पण हाताऐवजी चमच्याने जेवणे ही पद्धत अतिशय चुकीची आहे। मंडळी, हा व्हिडिओ जोपर्यंत तुम्ही शेवटपर्यंत पाहणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला हाताने जेवण्याचे फायदे काय आहेत ते कळणार नाही। त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा। मंडळी, आपली संस्कृती ही खूप श्रेष्ठ आहे आणि या संस्कृतीमध्ये अनेक पद्धती आहेत आणि या पद्धतींमागं काही वैज्ञानिक कारणं देखील आहेत। अशीच एक पद्धत म्हणजे हाताने जेवण्याची। हाताने जेवण्यामागे सुद्धा काही वैज्ञानिक कारणं आहेत। मंडळी, आयुर्वेदाप्रमाणे आपलं शरीर हे पंचमहाभूतांनी बनलेलं आहे किंवा पंचतत्वांनी बनलेलं आहे आणि आपल्या हाताच्या प्रत्येक बोटाच्या अग्रभागी एका तत्वाचं अस्तित्व आहे। आपल्या अंगठ्यामध्ये अग्नितत्व आहे, तर्जनीमध्ये वायुतत्व आहे, त्याचप्रमाणे मध्यमामध्ये आकाशतत्व आहे, अनामिकामध्ये पृथ्वीतत्व आहे आणि कनिष्कामध्ये पाणीतत्व आहे। आता जेव्हा आपण हाताने जेवतो तेव्हा पाची बोटांना आपसात जोडून तोंडात घास भरतो आणि याने पंचतत्वांचा समतोल होत असल्याने शरीराला मिळणारं अन्न ऊर्जा देणारं असतं। हाताने जेवल्याने आपला मेंदू आपल्या पोटाला अन्नग्रहण करण्याचा इशारा देतो, यामुळे आपण खाल्लेलं अन्न हे व्यवस्थित पचतं आणि पचनक्रियासुद्धा सुधारते। हाताने जेवताना आपलं सारं लक्ष हे खाण्यावर केंद्रित असल्याने शरीराला मिळणारी पोषकता यामुळे वाढत असते। या व्यतिरिक्त चमच्याऐवजी हाताने जेवण केल्यामुळे तोंड भाजण्याचा धोकासुद्धा कमी होतो, कारण अन्नाला स्पर्श केल्याने पदार्थ अतिशय गरम तर नाही ना याचा अंदाज येतो। तर मंडळी, हाताने जेवण्याचे किती छान फायदे आहेत नाही? तुम्ही सुद्धा जर हाताऐवजी चमच्याने जेवण ग्रहण करत असाल तर तुमच्या आरोग्याच्या फायद्यासाठी ही सवय आजच सोडून द्या आणि आजपासूनच हाताने जेवायला सुरुवात करा। आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल। व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता फक्त एक लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून जरूर कळवा। मंडळी, तुम्ही जर संपूर्ण व्हिडिओ पाहून कमेंट करत असाल किंवा तुमच्या मनामध्ये असणाऱ्या शंका कमेंटच्या माध्यमातून विचारत असाल तर मला तुमच्यासाठी अशाच प्रकारची आरोग्याशी संबंधित नवनवीन माहिती घेऊन यायला प्रेरणा मिळेल। त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी कमेंट जरूर करा। स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या। आयुष्य होईल सुंदर। पाहत रहा फक्त जी पी हिलर। धन्यवाद।